नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये। आज आपण शिकणार आहोत प्राण्यांची नावं आणि त्यांचा आवाज। प्राण्यांची नावं आणि त्यांचा आवाज इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषांमध्ये दिलेला आहे। चला तर सुरू करूयात। ॲनिमल्स नेम अँड देअर साऊंड, प्राणी व त्यांचे आवाज। बियर ग्राउल, अस्वल गुरगुरणे। कॅमल ग्रंट, उंट रेखणे। डॉग बार्क, कुत्रा भुंकणे। फॉक्स किंवा जॅकल हाऊल, कोल्हा कुई करणे। डॉंकी ब्रे, गाढव ओरडणे। काऊ लो किंवा मू, गाय हंबरणे। पिग ग्रंट, डुक्कर रेकणे। ऑक्स बिलो, बैल डुरकणे। कॅट मिऊ, मांजर म्याव म्याव। लायन रोअर, सिंह गर्जना। एलिफंट ट्रम्पेट, हत्ती तुतारी सारखा आवाज। स्नेक हिस, साप फुत्कारणे। मंकी चॅटर, माकड हुप हुप करणे। कॉक क्राउज, कोंबडा आरवणे। हॉर्स शॉर्ट्स किंवा ने, घोडा खिंकाळणे। माऊस स्क्वॅक्स, उंदीर चिरचिर। व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा। पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।